नोव्हेंबर 1991 मध्ये मॅजिक जॉन्सन नावाच्या एका प्रसिद्ध अमेरिकन बास्केटबॉल प्लेयरनी आपल्याला एका रोगाची लागण झाल्याचं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. ह्या पत्रकार परिषदेनंतर त्याचं करिअर साधारण संपलंच. मॅजिक जॉन्सनला या रोगाची लागण झाली हे समजताच अनेक खेळाडूंनी त्याच्याबरोबर खेळायला किंवा इव्हन त्याला स्पर्श करायला सुद्धा नकार दिला आणि त्यामुळे त्याला रिटायरमेंट घेण्याशिवाय काही पर्यायच उरला नाही. एका स्टार बास्केटबॉल प्लेयरचं करिअर एका रात्रीत संपवणारा हा कोणता रोग होता? ह्यूमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस, HIV, किंवा तुम्हाला आम्हाला माहिती असलेलं नाव एड्स. नाही, जरा थांबा, घाबरून जाऊ नका. अनेक गोष्टींबाबत आपण काही चुकीच्या कल्पना आणि समज मनात करून घेतलेले असतात. त्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे एड्स. याच गैरसमज आणि चुकीच्या कल्पनांमुळे एड्ससारख्या रोगाशी झुंजणाऱ्या रुग्णांना शारीरिक मानसिक त्रास याचबरोबर सामाजिक अवहेलना अर्थात एड्स शेमिंग यालाही सामोरं जावं लागतं. साधारणपणे 1980च्या दशकामध्ये एड्स या रोगाच्या विषाणूचा म्हणजे व्हायरसचा शोध लागला. या व्हायरसला HIV असं म्हणतात. थोडक्यात HIV या व्हायरसमुळे एड्स हा रोग होतो. UNAIDS 2018च्या सर्वेनुसार जगभरात साधारण 37.9 कोटी लोकांना हा रोग आहे. त्यापैकी 36.2 कोटी लोक ही प्रौढ आहेत, तर 1.7 कोटी ही बाल्य अवस्थेत आहेत. एड्सच्या पहिल्या रुग्णाची नोंद अमेरिकेत 1981 साली झाली, तर भारतामध्ये पहिला रुग्ण 1986 साली चेन्नईमध्ये आढळला. भारतात एड्सच्या रुग्णांची संख्या 2 कोटीपेक्षा जास्त आहे. इतर देशांच्या तुलनेत भारताने 2001 पासून एड्सच्या जागरूकतेबाबत अनेक ठोस पावलं उचलायला सुरुवात केली आणि त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट्सही दिसून आले. पण एड्सच्या बाबत अजूनही पुरेशी जागरूकता दिसून येत नाही. एड्समुळे नेमकं होतं काय? आपल्या शरीरामध्ये CD4 सेल्स या रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटी टिकून ठेवण्याचं काम करतात आणि HIVचा व्हायरस या पेशींवर हल्ला करतो आणि याचमुळे इतर रोग आणि आजार होण्याची शक्यता वाढते. मेनली असुरक्षित लैंगिक संबंधातून HIVची लागण होते. याशिवाय HIV बाधित रुग्णांसाठी वापरण्यात आलेल्या सिरिंज स्टेरिलाइज न करता वापरणे, HIV बाधित व्यक्तींचं रक्त किंवा रक्तघटक निरोगी व्यक्तीच्या रक्तात मिसळणे किंवा HIV बाधित आईकडून होणाऱ्या बाळाला या विषाणूची लागण होऊ शकते. HIV बाधित रुग्णांबरोबर हात मिळवल्याने किंवा त्यांना मिठी मारल्याने ह्या रोगाचा प्रसार होत नाही. अशाच गैरसमजुतीमुळे अनेक वेळा त्यांना अनेक कठीण प्रसंगांना सामोरं जावं लागतं आणि ते एकटे पडतात. अशा रुग्णांना समाजात समान स्थान मिळावं यासाठी कायद्यात तरतूद करण्यात आली आहे. अशा लोकांना चुकीच्या पद्धतीने वागवलं किंवा डिस्क्रिमिनेट केलं तर त्या व्यक्तीला शिक्षा सुद्धा होऊ शकते. एड्सची काही कॉमन लक्षणे किंवा सिम्पटम्स काय आहेत? अकारण वजनात घट, ताप आणि घाम, न थांबणारे जुलाब आणि लसिका ग्रंथींना म्हणजे लिम्फ नोड्सना आलेली सूज. एलिझा या चाचणीने HIVचे प्राथमिक निदान होते. HIV आणि इतर लैंगिक आजारांची टेस्ट सरकारी दवाखान्यामध्ये मोफत होते. सोबतच HIV वरील औषधे आणि त्यावरील उपचार सरकारी दवाखान्यात मोफत मिळतात. मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि मेडिकेशनच्या सहाय्याने एड्सच्या रुग्णांना सामान्य आयुष्य जगता यावं यासाठी सतत रिसर्च चालू आहे. त्यामुळे औषधे आणि उपचार कमी दरात उपलब्ध करून देणे, निरोगी व्यक्तींपर्यंत याचा प्रसार थांबवणे याची काळजी घेणं शक्य झालंय. यापैकीच HAART ही अत्यंत इफेक्टिव्ह उपचार पद्धती आहे. यामुळे विषाणूभार कमी होतो आणि CD4चं प्रमाणही वाढतं. त्यामुळे रुग्णाचं आयुष्य वाढवता येतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याबद्दलचा टॅबू निघून जाणं गरजेचं आहे. थोडक्यात सुरक्षित लैंगिक संबंध म्हणजे शारीरिक संबंध किंवा लग्नाआधी HIV आणि ब्लड टेस्ट करून घेणे, तसंच इतर माध्यमातून या रोगाचा प्रसार कसा होतो याबद्दल जागरूकता निर्माण करणे अत्यंत गरजेचं आहे. 2003 मध्ये एका संस्थेने बलबीर पाशा को एड्स होगा क्या अशा एका भन्नाट कॅम्पेननी लोकांचं लक्ष पुन्हा एड्स या विषयाकडे वळवून घेतलं आणि पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. एड्स विषयीच्या टॅबूमुळे अनेक वर्षांपूर्वी अशाच एका कॅम्पेनमध्ये सहभागी होण्यासाठी बॉलिवूडच्या कलाकारांनी नकार दिला होता. पण शबाना आझमींनी मात्र यामध्ये सहभाग घेतला आणि ते अत्यंत महत्त्वाचं वाक्य बोलून गेल्या. एड्स छूने से नहीं फैलता, छूने से अगर कुछ फैलता है तो बस प्यार. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा.
त्याचबरोबर तुम्हाला असे कुठले विषय ह्या व्हिडिओजमध्ये मांडायला आवडतील हे आम्हाला कळवा. विषय खोलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि इंस्टाग्रामवरही फॉलो करा. अनेक लोकांपर्यंत ही माहिती पोचवा. थँक्यू, धन्यवाद.